रेडी निघायचं निघायचं काय आलोच सॅक घेतो शेरफेज ऑन आलोच होय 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 घेतलं की बटर आणि फ्राईज ते मी एमकेला केलेला मला तेवढंच नाही येत तेच की लगाइए वहाँ पे लगा कुठं आहे बरं काय नो पाटील पाटील चालू दे गाडी पडली मी गाडी पडली गाडी चालू दे आई की हो चालू दे अब ओके हो गया ना ओके हो गया वहाँ बैठ जाए तो ओके ही ओके बैठ गया तो ओके ओके बैठेगा ये किधर का है इधर का है क्या नहीं इधर का उधर का ही है वो चेन ग्रीस लगा होगा हवाई का बता जाता आहे चेक करायची काय चेक करायची काय आणि बघूया रे एकदा
हा हा? हा? हा होय कंपाऊंड सुरू झालं की आयला आहे बघ ऑन दे